व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पापडीची शेंग। इथे मी पापडी अर्धा किलो पापडी आहे। ही शेंग ही सोलून निसून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवली आहे थोडा वेळासाठी, म्हणजे ह्याच्यामध्ये काय धूळ कचरा असेल तर निघून जाईल। ही आता आपण पाण्यातून काढून निथळत ठेवणार आहे। आणि या भाजीसाठी लागणार आहे 2 मीडियम साईजचे टोमॅटो। तुम्हाला कांदा आवडत असल्यास कांदा पण वापरू शकता, मी इथे वापरत नाहीये। इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत। आणि मसाल्यांमध्ये आपण घेणार आहोत जिरी मोहरी 1 चमचा, हिंग पाव चमचा, हळद आणि कांदा लसूण मसाला आपण 2 ते 3 चमचे वापरणार आहे। आणि हा घरगुती काळा मसाला, हा नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता किंवा तुमच्या घरात जो मसाला अवेलेबल असेल गोडा मसाला वगैरे तोही वापरला तरी चालेल। चला तर मग हे पाहिजे, तुम्ही कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि त्याच्यात टाकत आहे 1 छोटा चमचा जिरी मोहरी, पाव चमचा हिंग। आता आपल्याला जिरी मोहरी छानपैकी तडतडू द्यायची आहे। हे पहा, जिरी मोहरी छान तडतडली आहे। आता आपण टोमॅटो टाकूया। आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया। अर्धा चमचा हळद, 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला 1.5 चमचा। आणि आता आपण हे मिक्स करणार आहोत, म्हणजे टोमॅटो सोबत आपले मसाले पण परतले जातील। आता आपण टोमॅटो जास्त शिजवून देणार नाहीये, कारण टोमॅटोच्या रसात आणि शेंगेच्या रसातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे। त्यामुळे आपण ही निथळलेली शेंग टाकूया ह्याच्यामध्ये। आता आपण ही शेंग आहे ना छानपैकी परतून घेणार आहे। आपण या शेंगेच्या रसामध्येच ही भाजी शिजू देणार आहे। अजिबात ह्याच्यात आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही, तरच ही भाजी छान चविष्ट होते। त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आपण ही लो फ्लेमवर शिजवणार झाकण ठेवून। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। आता चवीनुसार मी ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे। आता आपण ही छानपैकी मस्त अशी परतून ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी कमीत कमी 10 मिनिटं तरी लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवून द्यायची आहे। हे पहा, 5-6 मिनिटं झालेली आहेत। आता आपण भाजी छानपैकी आता मिक्स करून घेऊया। अजिबात ह्याच्यात पाणी टाकायचं नाहीये। जर तुम्ही ही भाजी पाणी टाकून शिजवली ना तर भाजीची टेस्ट बिघडेल आणि चविष्ट राहणार नाही भाजी, पानचट होईल। आता आपण ही परत झाकण ठेवून देणार आहे भाजी कमीत कमी 5 ते 10 मिनिटं। लो फ्लेमवर ठेवा, नाही तर मसाला करपून जाईल। हे पहा 10 मिनिटं झालेली आहेत। आता
लो फ्लेमवरती आता छानपैकी आपले हे पहा तेल सुटलेलं आहे भाजीला. आपली भाजी तयार आहे. ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे आणि 20 मिनिटात ही भाजी आरामशीर शिजते. पहा लो फ्लेम केल्यामुळे मसाले करपलेले नाही आहेत. आता आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीने याची टेस्ट छान होते. आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून टाकूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली चटपटीत अशी पापडीच्या शेंगेची भाजी तयार आहे. सुक्की दिसतीये ना, मसालेदार आणि एकदम चटकदार. तर ही रेसिपी तुम्हीही बनवून पहा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा.